सगळ्यांनी तांकां ताळयो मारून येवकार दिवचो. एक्सेल रोवर्स लोथली वेटरन्स हाचो लायनअप हे परी. जेसन कार्डोजो, एंथनी फेर्नांडीस, फिलिपन लुइस, पेले झेवियर, डेरिक पिंटो, मैथ्यू रॉड्रिगेज, रुपियो वाज, मेलविन फेर्नांडीस, ग्लोरिया. Substitute Mario, Elvis Vaz, Medi Vaz. आणि एक पाव तुकडा आसता इंटरवलाक हावजी आसतली. हावजीचे मोल 20 रुपया, 50 रुपयांक 3 कुपनां. देव बरें करूं. Dato mere kadda idiricha anna check guide re बोल दादा आलो ते उडलो ना देखो तो नहीं क्या यार उड़ रे चल साइड तो चल तक तू ना अरे
자, 뒤집어, 뒤집어.
Hey? Itu masih berapa? Bag bora आपण तो हाडीव हाटला गेला मुखार कोण ना तुम्ही अरे देव ना तिंगा रे गुड बॉल युरी Asta koणे गायल ना Krishna Krishna
Malah cerita sambar. Ada lagi kan gitu. Oh, mati hiding. Ambil lo. Enggak lah, setengah sih. Bisa. Maju.
बॉल रे Aaron? गेमिंगच्या त्या भागात दोन्ही टीमी गोल मारी नसताना बादाबाद उठतात. समजताना सगळ्यांनी हावजी काढली म्हणून आणि थोड्याच वेळानं आम्ही आमची हावजी सुरू करतो. हावजीचे मोल 20 रुपया 50 रुपयांक 3 कुपनां. फाल्यांची मॅच कांदोली वेटरन्स वर्सेस वारकाव वेटरन्स दिसतो सांजेच्या 4 वाजता. तुम्हारी भाषा ते फील्ड नाही होतो एकदम मार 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 गाड मार मोठा खेळी मार मार मार
त्या क्या सांगले मार पडतो एक क्रोनोमीटर ऑर्गनाइज करून साध्या जात झाला सांग सांगला हा जरा हाऊसी जल्दी 5 तुमचे 5 नंबर आजच्या दिवसाचा पहिला नंबर 2N8 28 2N8 28 पहिला नंबर 2N8 28 त्याच्या फाटल्यान सिंगल नंबर 5 सिंगल नंबर 5 आजच्या दिवसाचा तिसरा नंबर 3N9 39 3N9 39 त्याच्या फाटल्यान 6N8 68 60 आणि 8 6N8 नंबर 68 आजच्या दिवसाचा पाचवा नंबर 2N5 25 2N5 25 नंबर रिपीट करता 5 25 28 39 68 हाऊसी जल्दी 5 ताच्या फाटल्यान 7N3 73 7N3 73 8N7 87 8N7 87 5N0 50 5N0 50 कोणाकूय 5 नंबर झाले जाल्यार ताणें आमकां होर्सान आवाज करचो ताचे फाटल्यान 1N1 11 11 1N1 11 7N1 71 last number 71 कोणे हाऊसी पिंची न्हय हांगासर एक कॉल आयले आसा ते आमी चॅक करता नाव विचार रे यार बिगिनो अरे धावन कसा झालो number 11 correct 28 correct 39 correct number 50 correct 71 correct how's he correct how's he beta clan from Kavalasi तुम्ही हाऊसी काढून आमकां आदार दिलो म्हणून तुका आमी काडसान दान देव बरें करूं म्हणटा
बोल दिए रे चला स्प्रे और रे कितको दे स्प्रे Relax, relax. ये लास्ट टाइम
कौन आ रहा था ओ बेस्ट भैया था वो बेस्ट भेजा था तो मैं दिखे आइकॉन तो मागी स्प्रे काढपाती मैं पंप बाहेर काढो आमेन म्हणतोय ऑपरेशन कर रहा है पहले मजा हल्ले आ रहे बहन
डायरेक्ट बाहेर या रे त्यांना रामा काय रे अरे जैसा तू मार जैसे पहले भाग जाओ लास्ट दोन्ही टीमी गोलमारी नसताना बादाबाद उरतात. आता आम्ही टाय ब्रेकर वापरतल्या उपक्रमाचा लोकां लागीं ग्राउंडार देंवन आसा. कोई गोली लगे रे तो कैसे से ये मिस चले जाते ले आइए ना हमारे ये थैंक यू उन्हीं हटा मार गोली तो मैं बताया ना गाड़ी होता बिगिन मारला पड़ेगा अरे तू नहीं गायल ना दीपू मान ली डीप माइनस को हाल चल से एक बात लाओ एक चलो नंबर पर है दो आज में आओ तो हो गया यार रहेंगे तो क्या कोनी के लेफ्ट क्या कोनी Hey, मैं इधर बैठ तो बैठ कौन है एक और माया रहते मारो बोले तो हारी जूम करता है तो हाँ फ्लैश फ्लैश ना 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 तो डाला कहता मार लेफ्ट में आगे ला मार बिल्कुल मार पल मार देगा मार एंड गोली उसको बस रे हां टच नहीं किया कौन तो स्ट्रेट और ले बोली से कौन
Vai sumukos. Yang di mana? Yang gitu. Kayak kalau Lovely. Bidu. Ge. Tuh, angga mana guys? Saya mana? Punya malah kau nak. Jauh Maderau. Oi. अरे आ क्या दिन आ रहा है रे Lovely. Bidu. दोन टीव्ही दोन काढे. हां? दोन टीव्ही. Kalau yang delete karo. Atau kaɗ mana? Ate main hai. Right. अरे बहुत ही क्या हाँ डरा अरे क्या कर तू अरे तू का मास्क क्या मास्क है ना अरे कितना डाटा है चल अरे ए लेकिन क्या गाले यार अरे यार बना की मैंने अल्लाह करे Ge, Kone, ge left coach. ಸರಿ ಮಾಡ काले फोटो ऑलरेडी काले दोन काले टेंगे का नेंगे Lovely. Video. Kone camera baba. Kani gare.
Left touch. Left touch. Yo. Shit. Koni mat. Koni. Koni mat. Lovely, Koni. Thoda. Koni, get it. Tengah aku banyak. बिल्कुल देख Get it. Get. Yo. शी मारो देशी मरे ते टेम टेका दोनों गोली को आ रहा है घेता घेत मरे सालसा के मारे तेज मारे में भाज टेका तो रहे लकिया तो है मार मालो Jangan goli mat. Jangan masih. Sobel anu mat. Are good. Lovely. Bidu. आजच्या दिवसाचे जिंकतात कर्माराव गाठवे एक्सेल रोवर्स लोकली गाठवे तुम्ही ह्या टुर्नामेंटात भाग घेतलो म्हणून तुमका काळजान